आता मी एक राऊंड मारून आलेलो आहे. म्हणजे नेहमी मी 15-20 मिनटं दर दिवशी तरी जेव्हा रत्नागिरीला असतो तो पण एक राऊंड मारतो. म्हणजे कशी प्रॅक्टिस होते ना. बघू पण गाडी खूप उपयोगाची आहे आणि मस्त आहे. प्रॅक्टिस करायला एकदम छान. अजून आपली रांगोली बघ अजून आहे तशीच आहे. आज रात्री काय खायला? तिखट वरण भाजी आणि 1 कप तेल. भाई 1 कप कोण टाकतोय? थोडासा टाकायचा. भाजी कसली? भाजी ना वाटाणा बटाट्याची मिक्स तिखट भाजी बनवते. ओके. हे बघ माझ्याकडे चोर किस्सा आहे मोठावाला. वा वा वा, ब्रेकिंग न्यूज. काजलकडे चोर किस्सा आहे मोठावाला. आता खायला तुम्ही पण व्हिडिओ बघत जर पाणी पियायचं विसरलं असेल तर पाणी नक्कीच पिया. चला आता वरती जायचं आहे. पाईप व्यवस्थित करायचं आहे आणि पूर्ण टाकलंय का? हां मला ते तुळशी ड्रॉप असतात ना आपले ते टाकतो मी. आणि गावी आल्यावर ते तुळशी ड्रॉप टाकायची गरज नाही कारण डायरेक्ट तुळशीची पानं खायची एकदम चांगले असते. चला मॅडम पटकन या आपण वरती जाऊया. तुम्हाला आता दिसेल ना आता ह्याच्यावरती जेवढं बांधकाम म्हणजे पत्र्यांवरती ना जेवढं चिऱ्यांचं बांधकाम केलेलं आहे ना सर्वांवरती आता पाणी शिंपतं म्हणजे बांधकाम एकदम स्ट्रॉंग राहतो. पाईप ऑलरेडी आपल्या वरती आहे. पाईप येत आहे. पाईप आता इकडे आहे. मी आता खाली जाऊन चालू करेल. कुठून चालू करशील? इकडनं ना? करा चालू. रेडी? हो. रेडी. जे चालू केली आहे पाणी बघ केवढं भरलेलं आहे. फुल भरलेलं आहे वरतीपर्यंत. आता पाणी वरती झालं. काजल वरती पाणी आला? चला आता पटकन वरती जाऊया. जेवढा वाढलेला पोट आहे ना सर्व आता कमी होणार आहे. आपली गाडी इकडे लावली आहे आणि इकडे 1 2 3 गाड्या लागू शकतात. सारेगमपदांनी सर पण पाणी द्यायचं आहे. आता मेहनत आहे पण 10 वर्षानंतर ह्याचा फ्रूट एकदम चांगला येईल. इथे घरासाठी 2 नवीन कामगार बोलवलेले गेले आहेत ते पण मुंबईतून स्पेशल पाणी मारण्यासाठी. हां मार पूर्ण तिकडे मार. आतमध्ये मारलास काय? मार इकडे. व्हेरी गुड. अंगावर उडताना माझ्यावर उडवतं. मार सर्व. थांब जरा मला पाठी वगैरे बघू दे कसं मारतोस तर. वा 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 पूर्ण कलर खाली गेलेला आहे. तर आता असंच आम्ही पाणी मारून घेतो सर्व है ना. आता असं झालं की मग आतून मारायचं. पाणी कामगार 2 पाणी कामगार आहेत. पाहिजे असेल तर कमेंट सांगा. कमेंट करा. वा रे वा वा रे वा. बाहेर नको राहायचं बाजूवाल्याच्या घरी पाणी जायचं. काव्या नाही तिकडे त्या साईडला वेगळे आहेत. काव्या तिकडे समोर राहते. वरती मारलास ना काजल मग बरोबर सर्वीकडे जाईल. तर स्लॅबच्या वरती पण हां मार जरा जोरात. येस व्हेरी गुड. मी दुसरा कपडा घालायला पाहिजे होता नॉर्मल. हे नवीन आम्ही आणले होते ना ते कुठून आणले? बँड्रा लिंकिंग रोड. बँड्रा लिंकिंग रोडचे पोचला रे. अंगावर पडला सर्व. व्हेरी गुड. बांधकाम एकदम सुरक्षित आणि एकदम ताजा तवाना आहे एकदम. आले आहे पाणी मारणारे आले आहेत बरोबर. पाठी बघा पाठी लागेल. काजल बाहेरून पण मारायला लागेल इकडनं. आणि आपण इकडे पाईप सरकवायचा आहे करूया जरा कारण इकडचं काम झालेलं आहे. वा वा वा. हा वरतूनच सोड काजल. वरतून जाऊ दे. येऊ दे वरतून सर्व. हे पत्राला नको मारू रे. हा सोड वरतूनच सोड. बरोबर खाली येणार काजल. वरतीच सोडत राहत पाणी. तो पाणी मारायचा कार्यक्रम तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा. पाईपनी खेचतो. चल घे तिकडे पाईप जाईल बघ. असं केल्यावर बांधकाम एकदम चांगलं राहणार आहे ना काजल. आता आमचे धनी
पाणी मारतायत. आणि धन वाढवतात आहे. पाणी मारून. पाणी वाढून वाढवताय. आमचे जेवढे धन लागलेले आहे त्याला ते धन चांगला टिकला पाहिजे पण धनी पाणी मारतात आहे त्याला. मुरला म्हणजे पाणी किती पाहिजे होतं त्याला. पाठी वगैरे बघा चिरा आहेत. वरती कोपरून हात हे होतो है ना. आता जसं झाडांना पाण्याची गरज असते तसं आमच्या घराला पाण्याची गरज. पण जो फर्स्ट टाइम काम करतो ना त्याचा असा हाल होतो. रोज मारणार आहे इकडे कपड्यांवरती सर्व. हो हे बघा माझे पण हात खर. साप आलेला आहे साप. बस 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 बस. आता तुला सांगू का जर हे बघ ही आमची कार. ही आमची कार भारीन. ही आमची कार. ही आमची पाठी कार भारीन. कारमध्ये भरीन तुला कार भरीन. हां आता इकडून पाईप एवढाच पाईप आहे. इकडून बरोबर नेम लागला पाहिजे इकडून आणि इकडून एवढा एवढा झाला की मला आवाज द्यायचा आणि मी तिकडे बंद करणार. ठीक आहे. वरती शिंपायला पाणी किती लागलं दाखवतो तुम्हाला. बघा थोडी टाकी लागली. ए तू काय वरती वरती मारते त्या साला जास्त पाहिजे पाणी. मारला मी एवढं तिथंच होती. हे काय गो तिकडेच होतीस काय. मारा मारा मारा. आंबे आपल्याला पाहिजे. आंबे आले आंबे आले. आंबे गोड गोड आंबे पाहिजे ते जास्त पाणी मारा. होय काय. असं मारायला आपल्या ब्लॅक टाकीमध्ये पाणी जास्त पाहिजे आहे ना. मजा येते ना असं मारायला. झाडं पण छान धुवून निघाले. मातीवर जर पाणी मारला ना त्याचा सुगंध येतो बा पावसाचा. पहिल्या पावसाचा कसा सुगंध येतो. अजलनी चान्स मारलेला आहे. अहो मग मी तो रोज घासते ना तो. ते काय ना ते कुत्रे येतात ना इकडे. रोज घासते येऊन फक्त एक दिवस झालेला आहे रोज घासते. म्हणजे इथे आलो तर हो. अहो हे बघा रांगोळी ना निघत नाही बघ. मी निघाली बघा. सगळा चमकेल बघ आता बंगला कसा. हा आणि उद्या पाणी जर कमी पडला तर हिला टँकर आणायला टँकरवरच चालवायला हवी तुला गाडी. बघ आता गेली रांगोळी. हा हा ना आठवड्यातून एकदा ना असं पाणी मारलाच पाहिजे सर्वीकडे है ना. राहतो ना मग. इकडे पण मारा. हा पण चमकव जरा वरती पण बरे बारी तिकडे नको मारू. तिकडे ना घराच्या जायचं तिकडून मारते. वा वा रे वा. आणि तुम्ही जे म्हणताय ना इकडे की लावायला सांगतात ना गाजर कमेंटमध्ये काय हे असे स्टीलचे लावतात ते. पण त्या आधी का नाही लावत माहिती काय. एक जी मजा असते ना अशी बघा इकडे अशी येऊन अशी अशी इकडे येऊन अशी बसायची ती मजा जाते. असं पाय खोलून माणूस बसू शकतो. खाली सोडून बसू शकतो. ती मजा जाते. मुलगी काय बघता. मुलगीचा कणा पहा. कणा मिटणार आहे. म्हणजे हे आजी नाही बोललेली एकदा. हा धुरून जाणार आहे ती. ती रांगोळी टाकी जाणार नाही. रांगोळीचे चांगले पैसे दिले होते मी म्हणून टिकली बघ. निघते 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 आहे ना. अशी निघणार नाही. मला वाटलं का आता ती शेवटी ती पावसात निघणार होती असं वाटलेलं मला. पण ती निघाली. आता काजलला नेम देणार आहे. हा तू धनीचे पाय धुतले आहेत. तुझ्याकडे आता लय धन येणार आहे. स्वतःचे कशाला धुतले. माझ्याकडे धन नको यायला. इकडे आरामात यायचा नाही तर कोण आलेलं ना असं पाण्यातून येणार नाही सर पुढे झालं. आज बंगला सुटला गेला ना म्हणून सगळं पाणी पाणी. हे आम्ही का भरून घेतो माहिती आहे काय. कारण वरची टाकी आहे ना अजून फिटिंग नाही केली आहे. म्हणजे घरी ना नळाला पाणी नाही येतं वरच्या टाकीचा. आता मामा बोलले आम्ही आधी एक होतं आता हे बांधकाम चालू होतं ना घरातलं. त्या टाकीच्या अजून वरती टाकी चढवली ना आपण कालीवाली ती. त्याची अजून फिटिंग करायची आहे. टाकताना हे म्हणायचं काय माहिती काय सा. आज जाऊन ती रांगोळी म्हटली गेलेली आहे. पाणी भरा मित्रमंडल आपकी सेवा में हाजिर है. ते नाही मच्छरचं बंद कर. मच्छरचं पाठचा दरवाजा बंद केला. हे सर्व बंद केलं. खिडक्या ओके सर्व बंद आहे ना.
आता आपण चाललो तरी कुठे? आपण चाललोय जरा घरातलं सामान बघायला. इकडे काय नाही राहिलं ना घ्यायचं? नाही काय नाही, चावी बिवी घेतली मी. ओके, घराची चावी घेतली? घेतली. ओके. या. आत्ते, मी, काजल सर्व आहे इकडे. हा काय उडत नाही. पाणीपुरीची डिमांड काजलने केलेली आहे. दिसतं का बरोबर? दिसतंय दिसतोय दिसणार नेहमी दिसणार. एकटा जायचं का विचारलं की मॅडम बोलते सर्व जातात. नाही मी सांगत होते तुम्ही मी राहूया घरी काय रे ते सांगितलं? दोघं जण येऊ दे जा नाही ना? नाही म्हणजे पाणीपुरी खायची आहे. 500 रुपयात इकडे किती येतं माहिती का? 4 लिटर. आता रेट काय बघ, रेट काय यांचं? 112. होय क्या? तिला फोन लावला. 500 रुपयात काय काटा वरती येत पण नाही. काय हलत जराचा हलतो फक्त 500 रुपयात. आमच्या गाडीची आमच्या गाडीची कॅपॅसिटी 3000 रुपयाची आहे. तुझी काय ऑर्डर? शेवपुरी. हे 2 शेवपुरीवाले शेवपुरी. आणि आम्ही 2 भेळवाले. ह्याच्या अगोदर कुठे खाल्लं होतं ना? टिबा पॉईंटला खाल्लं होतं ना? है ना? हे काय लावलं? बटाटे लावले वरती, कांदा आणि आपला चाट मसाला. तिखट चटणी. मीडियम तिखट आहे ना. हां हां हां, लसूण का? ही लसूणची चटणी. खजूर का? ही काय टाकलं? खजूर चटणी. खजूरची चटणी. सेव. टेस्ट करा बघूया त्यांची कशी असते. बेलला काय काय टाकतात ते सर्व. कुरमुरे, पुरी, कांदा. तर टेस्ट मामाला दे. नाही नाही, आम्ही बेल खाणार तर ते. बरोबर आहे. ती हिरवी कोणती चटणी आहे? ते पुदिना का चटणी. आणि ती लालवाली? लसूण. लसूण, पुदिना आणि खजूरची चटणी. हां. चल ह्याचा टेस्ट कर. एक चमचा खाऊन बघ. तू एक खाऊन बघ तुझ्या चमच्याने. आणि पर प्लेट इकडे 40 रुपीज आहे. कारण यांच्या चटण्या 3 टाईपच्या आहेत ना वेगळे. कशी आहे चांगले? छान आहे. चावी आहे. वाजली किती? काय लेट झाला काजल? काका होते, मामा काम करत होते ना वरती आमचा टाकी लावलेली नव्हती, तर टाकी पूर्ण बसवली त्यांनी सर्व. ही मामाला गाडी बक्षीस म्हणून मिळाली आहे कामाची. चांगला काम करतात कंपनीमध्ये, मग कंपनीवाले ते बक्षीस दिलेली आहे.